महापुरुषांच्या स्मृतिदिनानिमित्त वंचित, उपेक्षित, गरजू विद्यार्थ्यांना मदत व्हावी, परिस्थितीशी लढण्याचं बळ मिळावं, यामधून त्यांचं शैक्षणिक करिअर घडावं या उद्देशाने वाळवा तालुक्यातील बोरगाव येथील सेवानिवृत्त शिक्षक शिवाजी चौधरी यांनी शैक्षणिक साहित्य वाटपाचं व्रत गेले एक तपाहून अधिक काळ सातत्याने जोपासले. प्रतिवर्षी लोकमान्य टिळक पुण्यतिथी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून ते बोरगाव हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना कंपास, पट्टी आणि लेखन वाटप करतात. सेवा काळात अध्यापन करत असताना त्यांच्या असं निदर्शनास आलं की वर्गातील अनेक विद्यार्थ्यांकडे कंपास पेटीतील साहित्य आणि कंपास पेटी नाही, त्यामुळे भौमितिक आकृत्या, रचना इत्यादी काढणं मुलांना शक्य नाही. परिस्थिती दारिद्र्याशी लढणाऱ्या या विद्यार्थ्यांना मदत करण्याचं चौधरींनी ठरवलं. प्रतिवर्षी ते इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांना कंपास पेट्या तर 10वीच्या विद्यार्थ्यांना लेखन पॅड आणि पट्टी देतात. आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना याचा लाभ झालाय. शैक्षणिक साहित्य वाटपाप्रसंगी शिक्षण प्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष उदयसिंह पाटील, संचालक अरुण नाईक यांच्यासह मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. याप्रसंगी वेदश्री सुतार, ईश्वरी झेंडे, प्रांजल चव्हाण, समीक्षा पाटील, कौतुकी सुतार, मोनिका सुतार, विराज शेवाळे, भाग्यलक्ष्मी पाटील या विद्यार्थ्यांची भाषणे झाली. प्रकाश पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं तर दत्तात्रय फसाले यांनी सूत्रसंचालन केलं.